थांब पिल्लू. आबा कुठे आहे आबा? पाणी बघाय स्वीट्याचं. स्वीटी काय आहे ती तार? खायचंय. अब्बा ती काय घनरडे. हे खायचंय. खायचंय. खा ना मग. आबा नको म्हटलाय. कुठे गेला मी आबा? स्वीटी तार काय? आबा कुठे? स्वीटी काय विचारते मी तुला? डाऊन कर. खा ना मग. का खात नाहीस? आबा नको म्हणलाय. आणि काय आहे सगळी लाल? खा उठ. स्वीटी हमें खाना. स्वीटो स्वीटी खा ना. कोण म्हणले तुला खाऊ नको? बघती